आरोग्याच्या दृष्टिकोनातून रानभाज्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यांच्या वापरानं आयुर्वेदिक दृष्ट्या चांगले परिणाम होत असतात. निसर्ग आपल्याला खूप काही देतो. सध्याच्या युगामध्ये निरोगी आयुष्य जगणं हे प्रत्येकासाठी आव्हानात्मक आहे. पण नैसर्गिकरित्या उगवल्या जाणाऱ्या रानभाज्या ह्या खऱ्या अर्थानं आरोग्याचा जागर आहेत. याच पार्श्वभूमीवर दापोलीतील रामराज्य महाविद्यालयामधील हॉटेल मॅनेजमेंट विभागानं आयोजित केलेल्या रानभाज्यांच्या रानमाया या महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. या महोत्सवामध्ये तब्बल 36 प्रकारच्या रानभाज्यापासून 42 प्रकारचे पदार्थ बनवण्यात आले होते. विशेष म्हणजे हे सर्व पदार्थ हॉटेल मॅनेजमेंट विभागातील विद्यार्थ्यांनी बनवलेले होते. यामध्ये भारंगी, टाकळा, कुरडू, करटोली, मायाळू, चिचारडी, पेव, दिंडा, लाजाळू, तेरी, अळू, बांबू, शेवगा, ओव्याची पानं, भुई आवळा, सुरण, रेशीम काटा, थरबरा, चूच आणि कानकिरडा इत्यादी प्रकारच्या भाज्यांचा समावेश होता. या महोत्सवाचं उद्घाटन कोकण कृषी विद्यापीठाचे विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्ते झालं. या महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी संस्थेचे सचिव संदीप राजपुरे, अध्यक्षा स्मिताली राजपुरे, रामराज्य महाविद्यालयाच्या स्थानिक व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष डॉक्टर दीपक हर्डीकर, प्राचार्य डॉक्टर अशोक निर्माण, नगरसेविका साधनाताई बोत्रे, डॉक्टर प्रवीण झगडे, विश्वास कदम, संस्थेचे संचालक चेतन जैन, महेश जैन, योगेश जैन, धर्मेंद्र जैन, माहेश्वरी महिला संघाच्या जिल्हाध्यक्षा कविता मालू आणि सोबतच पत्रकार, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रामराज्य महाविद्यालयाचे सातत्य आणि नाविन्यपूर्ण असणाऱ्या या उपक्रमाचं कौतुक देखील दापोली शहरामध्ये होऊ लागलंय. आयुर्वेदिक आणि औषधी रानभाज्या यांचा मेळ घालून अधिक रानभाज्या जनतेपर्यंत कशा पोहोचवता येऊ शकतात याबाबत देखील मार्गदर्शन करण्यात आलं. कोकण कट्टा लाईव्ह, दापोली.